आता आपण बघूया आपली चकली किती खुसखुशीत झाली आहे. ऐका आता चकलीचा आवाज किती क्रिस्पी झाली आहे ती. टांगतो हे धरायचो. बघा इलो कमेंट मध्ये नक्की सांगा. अशी झटपट होणारी चकली आणि पोकळ पण झाली आई. बघा होल दिसलो ही बघा अशी पोकळ हो गई चकली म्हणजे खुसखुशीत. दरवेळेस काय भाजणीची चकली करणं शक्य होणार नाही. कधी कधी काय होता घाई गडबडीमध्ये भाजणी करूची रवता आणि मग आपणाक वेळ मिळणार नाही. अशा वेळेस भाजणीची चकली खाऊची इच्छा तर सगळ्यांका होता. मग काय करूचा त्याच्यासाठी असा एक सोल्युशन. वहिनी सांगा काय. आपल्याकडे डाळव्या असतात आणि तांदळाचं पिंट असतं. अगदी घरच्या साहित्यात झटपट म्हणजे तुमका करूची नाही खटपट काय जमवा नाही दळा रे बाजारे या करा रे पटकन तशाच चवीची आणि पटकन होणारी आणि खुसखुशी. अगदी म्हणतात ना कामावर जाणाऱ्या बायकांका अगदी हट्ट करत असेल आमका चकले व्हाय चकले कोणाच नको व्हाय असतात. म्हाताऱ्या माणसांपासून ते छोट्या मुलापर्यंत चकली होई. आमचं बारगव पण आवडेल खाता. त्याच्यासाठी ही स्पेशल रेसिपी. आणि ही चकली कसं जास्त तेलकट पण होत नाही आणि भाजणी सारखीच होता आणि परफेक्ट प्रमाण घ्यायचा जसा दाखवला ना तसा. त्यासाठी काय करूचा लागतं आमचा परब किचन सबस्क्राईब करूचा लागतं आणि व्हिडिओ पूर्ण बघूचं लागतं. 1 वाटी डाळवं. आता हे डाळवं मला ह्याला डाळवं म्हणतात किंवा डाळ म्हणतात. ही चणे पण असतात त्याची पण करायची. पण ही आणलेली असेल आणि कुरकुरीत असेल तर जर तुमची बरेच दिवस आणून ठेवलेली असेल तर ती थोडी भाजून घ्या. आता ही आणल्या मी पॅकेट फोडलंय. खूप कुरकुरीत आहे ही बघा. अशी पाहिजे मोडून बघायची अशी. ही बघा असं पीठ झालं पाहिजे म्हणजे ही खूप कुरकुरीत आहे. चांबट जर झाली मालवणी भाषेत म्हणतात चांबट होणार मग ती डाळ तुमका जराशी शेकूची लागते. आणि हे 3 वाटी एका वाटीला 3 वाटी तांदळाचा पीठ. आता ह्या डाळव्या आपण वाटून घेऊया मिक्सरच्या भांड्यात. आता आपण हे मिक्सरात वाटून घेतलं होतं चाळून घ्यायचीच की त्या मिक्सरमध्ये काही दाणे रवले डाळवा रवला होता आपला. चकली घालते वेळी त्या चकलीच्या सोऱ्यात दिल्या तर चकले आपले मोडू शकतात म्हणून चाळूनच घ्यायचं. ही झटपट होणारी चकली ना. भाजणी नको पण भाजणी सारखीच कुरकुरी चवतीच. हे बघा हे चरचरीत डाळीचे कण रवले ते आता आपण घालायचे नाही. जास्तीची करत असाल तर ती डाळीत वाटत रवा. आता जर आपण 3 वाटी तांदळाचं पीठ घेतलं तर सुद्धा याच्यात घालून घेतलं. तर 3 वाटी तांदळाचं पीठ. आणि शक्यतो तांदळाचं पीठ जुना घेवा नवीन घेऊ नको. आता आपण हे 4 वाटी पीठ घेतलं ना त्याका अर्धा वाटी तेल घ्यायचा. साधा आहे ना गरम साधा आहे. तर आता आपण मोहन करायचं एकदम कडकडीत मोहन करायचा. एकदम तेल नुसतं तापवायचं नाही आणि मंद आचेवरच तेल तापून कडकडीत करायचं. मोठी गॅस केलास तर ती तेल पटकन तापता मग करपला जाता. आता ह्या मिक्स करून घेते आणि ह्या तेल मी या तडक्या पॅन मध्ये वतून घेते. आता मी गॅस पेटवते आणि मंद करतोय. तेल कधी पण मोहन करूचा असाल ही पहिली टिपा. एकदम मंद गॅसवरच तेल तापू पाया. तुम्ही गॅस मोठी करून जर तेल तापवलास तर तेल धुमता तापत नाही मग त्या मोहनला व्यवस्थित नाही. मोहनला मंद आचेवरच तेल कडकडीत तापू पाया. हे बघा मंद आचेवर तापत दिला ना की अजून बुडबुडे येऊ नाही तापत नाही अजून ही तापल्यावर प्रोसेस धुमाक वया मग कळताना कडकडीत तापला. बघा आमचा गॅस एकदम स्लो आहे. बारीक बारीक आता ह्या तेल धुंबा दिला म्हणजे काय आता ह्या तेल कडकडीत मोहन तयार झाला. आता मी गॅस बंद केले. आता ह्या तेल मी ह्या पिठात घालून घेते. कसं चरचरीत आवाज येतो. असा चरचरीतच आवाज ऐकू या परफेक्ट मोहन. चमचा नाही तर हात भाजा असं तेल चोळून घेऊया ना. असा हातावर फसफसाक वया. आता जरा गरम आहे म्हणून मी असं एकटाही करते. असं काहीतरी चोळतं. बाहेर चटकून घेतला. ह्यांना असा केल्याने पुऱ्या संपूर्ण पिठात मोहन लागला जाता. गुटळी पण पेटात रवत नाही. एक असं पचको मारायचो आणि तो एकटे रवता म्हणजे आपला मोहन बरोबर झाला. नाही रवलं तर नाही रवलं तर मग
थोडं मोहन हे झालं तर आपण परत 2 चमचे तेल गरम करून यात घालायचं. आता आपला पीठ किती होता सरोज? 3 आणि 4 हा. 4 झाला. 4 वाटी होता. मग त्याका आपण आता ह्या 3 वाटी पाणी घालूया, नाहीतर 4 घालूया. 1 वाटी आपण काढून ठेवूया. हे काय गरम 3 करता झाले. हा, हे 4. हे 3 झाले. आता ह्या 1 वाटी पाणी मी याच्यातला काढून ठेवणार आहे. कशात ता सांगते. आता आपण झाकण ठेवलं म्हणजे लवकर पाण्यात कढ येत. पाण्यात मस्त कढ येलो. आता वाटीभर पाणी काढायचं आहे म्हणून वाटी नाही घेतले, ग्लासच घेतलाय. नाहीतर ते हा. हात काढूत का तो नंतर हा. असता. आता ह्याच्यात घालूया आपण मीठ आणि आपलं मालवणी मसालो, चकली मसालो नाही, थोडंसं गरम मसालो, आपले 2 चमचे तीळ. तिळाशिवाय चकली अपूर्ण. 1 चमचा आणि धना जिरा पावडर अर्धा चमचा. आता हे का जराशी मोठी गॅस करते. जर असं एक बॉईल येऊ दे, एक कड केली म्हणजे काय त्या गोष्टी सगळ्या मिक्स झाल्या. आता मी गॅस बंद करते. लगेच थंड झालं बघा. हा मिश्रण आहे ना आपण आपल्या पिठामध्ये ओतून घेऊया. ह्याला आपला पीठ सगळा एकदम नाही वतत आहे मी, थोडासा ठेवलंय. आता तुम्ही म्हणशाल सगळा ओतल्यान नाही आणि स्नेहान पाणी पण काढल्यान वाटीभर म्हणजे काय, तर हा आता ओतलंय आणि त्या वाटीभर पाणी मी काढलंय ना, तर ह्याच्यासाठी काढलंय की आपला पीठ अगदी सुक्या वाटला तर त्या पाणी लावून लावून मळायचं. आता हे का मी जास्त हाताळत नाही बसत आहे. आता हे का मी एक काम करतोय, असं एकटे करून ठेवतोय. आता ह्या मळायच्या आधी आपण असं एक ताट घालायचं आणि बंद करून ठेवायचं. या असं 10 मिनिटं. सोऱ्यात तेल लावणं पण महत्वाचं असतं. ता लावून घ्यायचा म्हणजे तेच तेलाचे हात आपले पिठाक लागतील म्हणून मी आधीच लावून घेते. नसत भ्रष्ट आधी हा, आधीच आणा, नाही तर हातीन लावलास तेच हात तुम्ही पिठाक लावा म्हणजे काय काय. नाही तर धुवून घ्या. हा, आणि सोऱ्याक लागले तर मग ते पिठाक लागतले व्यवस्थित. नाही तर हे का ना ह्याच्यामधनं पीठ बाहेर येणार. चिकट तांदळाचं पीठ चिकट असतं आणि आपली डाळवा सुद्धा. भार्गव म्हणता मी या सुद्धा. हे बघा, टाकल्यावर असं बघायचा खाली पोचला की नाही. आता पिठाकडे येऊया. हे बघा, आपली पूर्ण वाफ येली म्हणजे पीठ मस्त. तुम्ही भागवला नाहीस ना तर असा घ्यायचा, मग ही वाफ असताना त्याने पीठ मस्त येता. आता हे बघा, हे मी बाण घातलंय मध्ये. हे बाण घातलंय. आता ह्याच एवढाच घेतोय आधी मळान. तुमका जर वाटला पीठ खळखळीत हा पाणी अजून वया तर आपण आधीच काढून ठेवलेला हा पाणी शिवरून शिवरून घालायचा. आणि नाही जर ठेवला असाल पाणी तर करा कोमट आणि कोमट पाणी लावा. हातात पाणी लावा आणि पीठ मळा. आता माका कसा परफेक्ट प्रमाण माहिती आहे आणि मी करते ना हे चकले, त्यामुळे मी बरोबर पाण्याचा अंदाज. तर तांदळाच्या पिठावर सुद्धा असता, जसा जुना असा त्याका जास्त पण पाणी लागता तसा, म्हणून पाण्याचा अंदाज तुम्ही आपलं असंच करा जसं मी सांगितलं. आधी काढून ठेवा मग त्या वापरूक येता. आणि जेवढा आपण भाकरीचा पीठ मळतो ना त्याच्यापेक्षा जरा घट्ट पीठ मळायचा. एकदम पातळ नाही आणि एकदम ताट पण नाही. असे गोळे करून ठेवायचे. एक झाला. अरे ह्या जा पीठ आला तर आपण असाच ठेवूया. ह्याचे करूचे होता नाही तर म्हणशाल स्नेहन ठेवल्या राखान नाही. मी आता या ताटात घेते आणि व्यवस्थित मळते. गवाफेचा ताट होता ना त्याच्यात. या बघा, पीठ आपण परफेक्ट मळला ना, आपली उकड वगैरे पीठ मळलेल्या गेलेल्याचं प्रमाण. पीठ असा असं गोळो करायचो प्लेन आणि असा बोट घुसवायचा. आणि तुमका खै तडे आणि चरे गेल्यावर काय दिसला तर पीठ परत मळायचा. रगडून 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 थोडेसे क्रॅक गेले. आता मी परत 1 मिनिट मळून घेते. पाणी नाही लावायचं. आता परफेक्ट आहे पीठ. प्लेन झाला की आपला पीठ बरोबर. हे बघ, हे बघा बोट असा दाबायचा. कडेने काही क्रॅक गेलो काय बघा.
ह्यो माझा हाताचो ह्यो लागलो हा, हे क्रॅक नाही गेलो. आता ह्या सिलेंडरचा आकार करायचा, आपलं सोरो घ्यायचो चकलीचो, 2 तुकडे करून कधी पीठ घालायचा नाही हा, मग ती हवा जाता. जेवढा रवा आता अधिक घ्यायचा आणि मग वरसून काढायचा. तुम्ही परत अर्धा जर घातलास ना मग ती हवा जाता भुतूर वाटला जास्तीचा तर काढला आणि दाबून ठेवला, म्हणजे काय एअर आणि हवा पकडू नको. या झाकण पण व्यवस्थित बंद करू गया. आट्यावर आटो जर फिरलो तर झाला, मग झाकण उघडता नाही चकले होईपर्यंत. चला गाळूक सुरुवात करूया. अरे खटको पडलो, एअर पकडताय की काय, ते की काय. बस ना जास्त मोठी. अशी आपण सगळी चकली गाळून घेऊ. त्याला काटे मस्त आले. तेल आपला उसाळता, तेल तापला. आता चकली तळण्यासाठी तेल योग्य गरम झाला की नाही चेक करूया. हे बघा खाली गेली आणि पटकन वर येली, म्हणजे तेल बरोबर तापला. चला आता एक टकली म्हणते चकली टाकली. आता मीडियम करते मी गॅस, आणि एकच गॅस ठेवायची. एकच गॅस असता, मीडियम तर मीडियम. फास्ट करायचीच नाही, लो तर लो. बघा कसं टाकल्या बघा केवढे बुडबुडे. एका वेळेस 4 टाकलंय मी. हे बुडबुडे शांत झाले की मग झारो टाकायचं. मग झारो लावायचो आणि झाऱ्याक आपल्या कडक जाणू होईल, आधीच हाताळायची नाही. बघा नाही तर फसत. बघा चकली काटे मस्तच येले अगदी. चला तर झाऱ्याक कडक लागली तेव्हा मी हे चकले परतून घेतलंय. आता पाठच्या बाजूने पण बुडबुडे कमी झाले आणि खाली चकली बसली की आपली चकली शेकली. चकले आपले एकदम खाली बसले म्हणजे हे परफेक्ट शेकले गेले. आता मी हे काढून घेते. बघा मस्त काटे येईल. चला घेतलंय भाव हातान. आवाज येलो सुळसुळ. खुशखुशीत बिना भाजणीची चकली. भार्गव झालो तो बर खुश, चकले बघून खुश. मगाचपासून रडत होतो, ते का रडत ठेवलं आणि हे चकले सगळे करून घेतलं. आता आपण बघूया आपली चकली किती खुसखुशीत झाली आहे. ऐका आता चकलीचा आवाज किती क्रिस्पी झाली आहे ती. अंगठो होय धरायचो. बघा इलो कमेंट मध्ये नक्की सांगा. अशी झटपट होणारी चकली आणि पोकळ पण झाली आई. बघा बोल दिसलो ही बघा अशी पोकळ हो गई चकली, म्हणजे खुसखुशीत. असे हे 4 कप वाटीच्या मापाने एवढे तवोभर चकले झाले आणि इतके क्रिस्पी, तोंडात टाकता वेळ घालणार आणि झालेही झटपट. 1 तासही लागलो नाही, पाऊण तासात झाले पटकन. ह्या दिवाळीत ह्या डाळव्याच्या चकलीची रेसिपी तुम्ही नक्की करा. आधी सुद्धा त्याची लिंक वेगळी देतो आम्ही खाली, आणि ही वेगळ्या पद्धतीची जर वेगळं त्यासाठी तुम्ही परब किचनवर जावा. आमचा परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि दिवाळीचे कुठले रेसिपी हवे असतील तर आवर्जून कमेंट मध्ये सांगा. आणि खायना बघता ता सुद्धा सांगा, आमका खूप आवडता.